गोष्ट बुबू पक्षी आणि हसणारे फळांचे झाड. एकदा काय झाले, जंगलात एक छोटासा निळा पक्षी राहत होता. बुबू दिवसभर गाणी गाई, मित्रांसोबत खेळे आणि इकडे तिकडे उडत सुटे. एके दिवशी तो उडत असताना त्याला हा हा ही ही असा विचित्र हसण्याचा आवाज आला. बुबू घाबरून झाडावर बसला. तेवढ्यात खाली एक झाड हलले. पानं थरथरली आणि झाडानेच हसत म्हटले, बुबू, मी आहे हसणारे फळांचे झाड. बुबू आश्चर्याने विचारतो, तू का हसतोस? झाड म्हणाले, कारण माझी फळं हसताच पिकतात. कोणीतरी माझ्यासोबत हसलं की गोड गोड फळं तयार होतात. बुबू म्हणतो, मी हसतो, ही ही हा हा हा. झाड लगेच फुस असा आवाज करून गोड गोड रेनबो फळं वाढवते. बुबूने ते फळ खाल्ले आणि म्हणाला, हे तर जादुई आहे, मी माझ्या मित्रांनाही देणार. बुबूने माकड, खार, ससा आणि हत्ती यांना बोलावले. सगळ्यांनी एकत्र ही ही हू असे मोठ्याने हसताच झाडावरून रंगीबेरंगी फळांचा पाऊस सुरू झाला. सगळे प्राणी नाचू लागले आणि फळं खाऊ लागले. झाड म्हणाले, जो जास्त हसेल त्याच्या आयुष्यात जास्त आनंद येईल. बुबूने झाडाला धन्यवाद दिले आणि रोज येऊन हसण्याचे व संगीताचे पार्टी करू लागला. बोध, हसत रहा, आनंद वाटत रहा, आनंदात जादू असते. मुलांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली का? तर लाईक करा, शेअर करा आणि छोट्या मुलांच्या गोष्टी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढची गोष्ट आणखी जादुई असेल.